थंडीच्या मोसमात तुमचं स्वागत आहे। रस्त्याची अवस्था बघा। मी लग्न करूक चाललंय, खड्डे एवढे होते ना, ते पटोल आपले कोकणात येणाऱ्या माणसांनी आपली जरा कळ सोसा अजून 14-15 वर्ष होईतली। ह्या बघा आता जरा चांगलं दिसतं थोडाफार, चालान दे आणि आयुष्य असंच जगूच असतं केल्याने। तर चेकिंग कसला सध्या आता इलेक्शनची उलटा पालट होत असता, कडनं तकडनं ती गाडी चेक करतात। तर तुम्ही पण इलाच या दरम्यान आता आठवड्याभरात बाहेर रोडने कोण येत असत ग्रुप बिप करून उलटा सुलटा असत तर जरा गाडीची चेकिंग होता, ह्या माका तुमका सांगूचा बस। नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। थंडीच्या मोसमात तुमचं स्वागत आहे। या आता दिसताना तुमका कोकण। आता मी तुळशीच्या लग्नात गेलोय गावाकडे, बार्शी। तर आज निघताना काय सुरुवातीपासून व्हिडिओ केलाय नाही, त्याचं कारण असा की रात्री निघालय, जवळजवळ 8:30 नंतर निघालय। तर आता लांजा आहे त्याला, लांजा तर वाजले किती 6:40 झाले बघा। मुख्य सांगायचं म्हणजे रस्त्यात थांबा जरा, टर्न इलो टर्न। मी आज काय संगमेश्वर मधनं आतमध्ये घुसलंय नाही, सरळ येलय। मध्ये पण आता गणपतीत गेलो त्या पावस मध्ये घुसान हातकंब्याक बाहेर पडले, तर तुमका माहितच आहे। तर आता मी अकडे सरळच येलं येताना, पण आता संगमेश्वर वरना आता लांजा आहे त्याला, हे मोठो टन लांजा जो। रस्त्याची अवस्था बघा। रस्त्याचाच अपडेट मुख्य सांगायचं म्हणजे रस्त्याची कंडिशन ची अपडेट देते तुमका थोडक्यात। आता थंडीचं मोसम म्हटलंय ना, तर थंडीच्या मोसमाचा तुमका सांगतोय आणि नंतर डायरेक्ट तुमका या व्हिडिओत आज बघतोय भात कापूक भेटला तर दाखवतोय मग, आणि रात्री संध्याकाळी मग तुळशीचा लग्न। तर आता लग्न करू गेलोय, बायकोक म्हटलंय काल बायलेक म्हणण्यापेक्षा परीक म्हटले, परी मी लग्न करूक चाललंय। तर परी टेन्शन मध्ये येईल। मागे पण एकदा देवश्रींदे का फसवलेल्या त्याच्या अगोदर 2-3 वर्ष झाली असणार, तेव्हा मी असं उभं राहिलेलं आहे तुळशी जवळ, तेव्हा देवश्रीन फसवलेल्या त्या का कळत नाही, अजून पण का तेवढा कळत नाही, रडत होता। तर आता काय सांगतो तुमका, हा रस्त्याची कंडिशन। तर मी मुंबईवरनं निघाल्यानंतर ना अकडनं गेलंय ना, मुंबई गोवा आता तुमका दिसता जा।
तर पनवेलवरून सोडल्यानंतर ना पनवेलचा पळसपे फाटो म्हणा, तर तकडनं पळसपे ग्रामपंचायत, कळंबोली जंक्शन नंतर पनवेलच्या ब्रिजवर ना गेलं सगळे डीमार्टला राईड घेतल्यानंतर पळसपे ग्रामपंचायत येतात. तर त्याच्यानंतर रोड बऱ्यापैकी म्हणजे चांगलंच असा की आता ते सिरियस घेतल्याने ना पुन्हा टार्गेट काहीतरी 5-6 महिन्यात होतला म्हणून. तर आता आकडे पण बघा वाढीव काम असा जरा दिसता आणि मध्ये मध्ये पण ते आता जरा काम काढल्याने. तर तास सांगतो तुमका ते पनवेल पासून पेन पर्यंत वगैरे व्यवस्थितच आहे. वडखळ पण काय चांगला आहे तसा, ते ब्रिज वगैरे झालेलेच. नागोठण्या ना, तर नागोठण्यामध्ये रस्त्याची दुरावस्था आणि कोलाडमध्ये पण, तर ते 2 ठिकाण असे होते ना, असं वाटलं की एका ठिकाणी तर कोलाड साईडला काहीतरी पाणी होतं आणि खड्डे एवढे होते तर पाऊस पडल्यावर का पाणी होतं, तर काहीतरी पाईप लिकेज होतो. आता या डायव्हर्शन हा काय होय कडनं जाऊचं. तर ह्या पण ब्रिज बांधताय बघा, काम चालू आहे. तर ते खड्डे एवढे होते ना, ते पावसाची कशी कंडिशन, पावसात कशी कंडिशन असता तशी कंडिशन होती. आणि त्याच्यानंतर मग पुढे गेल्यानंतर कोलाड नंतर इंदापूर आणि माणगाव, तो जुनो आपलं हायवे 17 जुनो तसोच जशाच तसं. आता तो आवडता पण, आणि म्हणजे आवडायचो पहिलो की त्याच्यात त्या रस्त्यात जेव्हा ड्रायव्हिंग करताना मी तुमका म्हटलं ते पहिला अगोदर, तर मस्त वाटायचा. तर ते तसेच ते लाईट रेडियम वगैरे चमकत होते. मी काही शूटिंग घेतलंय नाही ती. तर ते इंदापूर आणि माणगाव, तर ते बायपास बाकी आहेत, परंतु रोड कसे जुनो आलो पण चांगलं तसं. आणि कसं आता दिवसाचं कसं ट्रॅफिक असतं त्याच्यामुळे तो माणगावला कंटाळ येता. परंतु रात्रीच आता मी 5 झाले ना तर कोण नव्हता, म्हणजे मी जवळजवळ 12:30 काहीतरी 12:15 माणगावला होतोय. आणि मी 1:30 वाजता पोलादपूर वगैरे सगळा करून बोगदो वगैरे पार करून, बोगद्याची मी क्लिप घेतलंय, जमल्यास तुमका दाखवते याच्यात. तर बोगद्यातून पास होऊन मी भरण्या नाका म्हणजे खेड जंक्शन यायच्या अगोदर मी जरा गाडी माकट उभी केलंय, झोप लागली माका. तर मी डायरेक्ट 3:08 काहीतरी गाडी सोडलंय. 3:08 गाडी सोडलंय. ती किती वाजेपर्यंत माका वाटतं काहीतरी मी CNG भरलंय पुन्हा. तर थंडीचा एवढा जाणूक लागला ना, बापरे, गार अगोदरच जाणवत होता. तर एका क्लिप दिलंय मी, तर ती व्यक्ती खय भेटलेली माका. त्याच्या अगोदर माका वाटतं त्या जंक्शनला पनवेलच्या एक पेनवाले होते, पण ते काय बसले नाही. त्यांना काय मी म्हटलंय वरना जाणार म्हटल्यावर ते बसले नाही. त्यांना वाटतं आतमध्ये रामवाडी खैदे जाऊचा होता असत. तर त्याच्यामध्ये आता मी हे जे घेतलंय दुसरे गृहस्थ माझ्यावर गेले ना, ते रामवाडीतच बसलेले पेनच्या पुढे जरा ते नाश्ता बिष्टा काहीतरी ते स्टॉल होतो. तर म्हटलं हात दाखवल्याने तर म्हटलं घेतलंय त्यांना. गाडीत आता कोण नाही ना, तर ते उतरले काहीतरी खय उतरले, हा माणगावला उतरले. तर माणगावपर्यंत कंपनी होती. आणि त्याच्यानंतर मग सांगितलं तुमका कोल्हापूरला चाय काहीतरी पियालंय मी, चाय काही पियालंय. हा पोलादपूरलाच पियालंय चाय, बरोबर. तर ते थयच झोप येत होती मागा आणि म्हणूनच मी चाय पियालंय. तर तरी पण झोप काय जात नव्हती पाणी मारून सुद्धा. तर मी त्यांना म्हटलंय, तो पोरगत होतो, तो बोललो इथे मध्ये खालना रोड गेलो ना पोलादपूरला सबवे सारखा, तर थय वरती गाडी लावा त्या साईडला आणि झोपा म्हणत होतो तो.
परंतु मी बसले गाडीत तर म्हटलं जाऊ दे, तर गाडी तशीच चालू केलंय आणि निघालंय. मग ते काय बोगद्यातून येताना काय एवढं त्रास नाही ना म्हटलं. आता काय घाटात गाडी चढूची नाही, घाट थोडं लागता, पण एकदम वरती आता तर जाऊक नको. तर वरती एकदम तकडे धुक्या बिक्या भेटलाच असता मागा. तर मी आता थोडक्यात सांगते तुमका. तर म्हटलंय ना, CNG भरल्यानंतर तकडनं मग ते काय विचारलंय, पण 2 पहिलं एकच होतो, नंतर दुसरं होलो. तर कान टोपरी घालून होते. तर म्हटलं काय रे, थंडी आजच पडली की आजच पडली का असं विचारलंय मी. तर म्हणता नाही, काल जराशी होती आणि आज जास्त पडली आहे. म्हणून मी म्हटलं तुमका थंडीच्या मोसमात स्वागत हा. तर थंडीच्या मोसमात स्वागत सांगताना तुमका अजून सांगतोय, एवढा धुक्या होता ना, जवळजवळ गावाला बघता. आता ह्या दाबोळे फाटायलो, म्हणजे अकडनं कोल्हापूरला पण जाऊ शकतास. अकडे आपला आडवली वाटतं, आडवली, हा लांजाईला आडवली स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन. तर धुक्या एवढा भेटला ना रस्त्यात, म्हणजे आता समजा कशेडी बोगद्यातून इलंय म्हणून काय एवढा नाही, पण पुढे मी झोपान जेव्हा उठलंय, जेव्हा गाडी चालू पुन्हा सुरुवात केलंय मी, तर तेव्हा भोसते घाट लागलो ना भरण्या नाक्यानंतर. तर भोसते घाट, त्याच्यानंतर परशुराम घाट, तो कामते छोटोसो, एवढा धुक्या होता ना. तर ते माकट्टा मी थंय पण एक जरा क्लिप घेऊन ठेवलंय, बघते तुमका दाखवू भेटा काय ती पण. तर त्याच्यामध्ये सगळं गाडीवर ना, जास्त काय असं घेऊक भेटला नाही. मी आपलं नावाक सगळे थांबले, मी पण थांबलेलं आहे. पण बघितलंय तर म्हटलं थांबण्यात पण अर्थ नाही, टाइम पण जाणार. आणि मोठी गाडी जात होती बाजूने, मोठ्या गाडीवर गेले होते. तर म्हटलं मी पण निघाले. मग हळूहळू हळूहळू हळू करत इलंय मग पुढे. तर पुढे इलंय तर संगमेश्वर पर्यंत चिपळूण वगैरे पार केलंय पटापट. आणि संगमेश्वरच्या अगोदर माका जरा गाडीन पण जरा बॅटरी कशी थंडीमध्ये जरा आणि पहिल्यापासून जरा ही झाली आहे ती. आता हल्ली जास्त गाडी वापर होत नाही, तर बॅटरी जरा डाऊन झाल्यासारखी झाली. तर जरा गाडी पण धक्के मारत होती. तर त्याच्यानंतर जो निघाले संगमेश्वरवरना, तो माकट्टा हातकांब्यापर्यंत ते पोलीस चौकी वगैरे आणा. ते काय आतमध्ये सगळे कोण दिसले नाही एवढे, पण त्यांच्या आजूबाजूकच पुढे जरा मी पुन्हा गाडी उभी केली आणि 15 मिनिटांनी निघाले. तेव्हा आता 6:15 होऊन गेले आणि थोडा उजाडलेला दिसला. तर म्हटलं जाऊया आता. आता हे बघा 7 वाजले दिले, 7:53 झाले. तर आता अर्धो तास किंवा 35 मिनिटं पकडा. तकडनं आता हे लांजाक पोचले. तर चला, ह्या तुमका रोडची अपडेट जरा दिलंय. तर लांजाची कंडिशन बघा, तुमका गणपती दाखवलेलं आहे तिचा. तर इम्प्रूव्हमेंट होत 5 जरा कळसोसा अजून, पर्टिक्युलर आपले कोकणात येणाऱ्या माणसांनी आपली जरा कळसोसा अजून 14-15 वर्ष होईतली रोड बांधता. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रोड चांगले झाले आहेत. आता या रत्नागिरीच्या मध्ये आता हे काय पट्टे रावलेत. आणि रायगडला वरती तसा कोलाड आणि नागोडना. तर बघा, आता मी म्हटलंय ना, आता पुन्हा माकट्टा त्यांका एक डेडलाईन दिल्यानी आहे. कॉन्ट्रॅक्टर काय आपणाला काय माहित नाही तेवढा बदललेत. तर त्याच्यामध्ये आता ह्यो नोव्हेंबर संपलो की डिसेंबर ते माकट्टा मार्च एप्रिल पर्यंत जोर दिल्याने तर हो गयो रोड. अकडे पण बघा पोकलीन वगैरे, काय पोकलीनच ना, काय म्हणतात, JCB, मोठी JCB होती ती ठेवलेली आहेत. माती वगैरे पण अकडे टाकलेली आहे बघा. काम माकट्टा जोशात चालू आहे. त्याला अजून काय तुमका दिसता किती माहित नाही, उजाडला तसा
धुक्यामुळे जरा कमी दिसतं. तसं उजाडला, असं प्रॉपर उजाडला नाही अजून. आणि थंडीच्या सीझन मध्ये बघा, आता गॅसला CNG भरूक बघा 5-6 गाड्या उभे होत. लांजाचो CNG मी काय आता भरलं असतंय. बघा ह्यो रोड चालू आहे बघा. मागे भर टाकून ठेवलेली होती ना. आता 7 वाजत दिले, 5 मिनिटं रवली. आणि तसंच जर गेलंय तर 1 तास पण भरपूर झालो माका. कारण आता ओनी नंतर रोड मस्तच आहे, 1 नंबर. म्हणजे आता संगमेश्वरच्या आतून घुसलं असते ना तर वाटोळला बाहेर येणार होते ओनीच्या मागे थोडा. तर आता वाटोळच आहे त्याला. हे बघा आता कडनं चालूच झालो, चांगलं दिसतं. सध्या या डायव्हर्शन जा तकडे बघा काम चालू आहे त्या साईडला, करून ठेवलेली. तर आता 1 तास भरपूर झालो. तर चला आता गावाकडे गेल्यावर भेटते. ह्या बघा फॉग बघा, फॉग धुक्या. दव पडलो, दव काय म्हणशाल तर. काय दिसत नाही बघा. आता इकडे काय घाट नाही, काय नाही. डोंगरात बघशाल ना काहीच दिसत नाही. आणि घरा पण दिसत नाही. हा तू लाईट लाव, हे काय दिसत नाही ना. पुढे बघा बोर्ड वगैरे काय दिसतच नाही. जवळ गेल्यावर जरा दिसला. ह्यो बघा, ह्यो फाटोयलो. दाभोळे दिसताना, दाभोळे इकडनं खालना जायचं. हे वाटूळ फाटो. हे बघा आता मी हय बाहेर पडलं असते. सर्व्हिस रोडने असं यावचं लागतं या साईडला उलटा, आणि मग आपल्या रोडला लागायचं. आता वरना दिसता का बघा, तुमका रोड दाखवते. तो बघा दिसलो, तो रोड जाता डायरेक्ट साखरपा. नंतर मग देवरुखला यायचा, देवरुख करून मग संगमेश्वरला. आता मी टाइम जर मगाची 15-20 मिनिटं कमी केलंय ना, मग टाइम तसं मी बघितले नाही. आता जरा चांगलं दिसतं थोडाफार. जो व्हिडिओ मंडळी मी आता हेच संपवेन. म्हणजे प्रवासाचा व्हिडिओ म्हणून एका मी एंड करतोय थोड्या वेळान. म्हणजे पोचता पोचता सगळं दाखवतो तुमका पोचताना शेवटपर्यंत. बाकी काय मग घराकडचा गेल्यानंतर जर मी म्हटलंय भात कापूक भेटला तर नशीब माझा. एक कोपरो भेटलो तर, एक कोपरो म्हणजे थोडा जरी भेटला तरी मी तुमका दाखवेन. आणि किती वर्ष झाली आहेत भात कापल्यावर. आणि नंतर तुळशीचं लग्न म्हटलंयच मी. तर चला काळजी घ्यावा.
जेव्हा कोकण आपलोच असा पुन्हा पुन्हा भेटूची इच्छा असता म्हाका, पण सध्या शेड्यूल बिझी आहे हे तुमका वारंवार आम्ही सांगत दिला. आणि आमच्या व्हिडिओचे काय आता मध्ये मध्ये टाकलेले व्ह्यूज पण जरा कमी झाले आहेत, त्याच्यामुळेच व्हिडिओ करत नाही असा काय नाही. टाइमच जरा अपुरो पडता. कोकणाचं तुमका म्हटलं होतंय, परंतु जरा आता अडचण हा मध्ये मध्ये. मी मागे म्हटलंय कोकणातले व्हिडिओ दाखवेन तुमका, तर जसा योग भेटत ना वेळ काढून बघेन मी. जरा आमचं एक बिझनेसचं सेटअप जरा व्यवस्थित झालो आणि वेळ काढेन आणि कोकणात येत जाईन, पर्टिक्युलर कोकणातच सध्या तरी. तर आता अजून एक ह्या वेळच्यामध्ये किंवा मी दसऱ्याच्या व्हिडिओत म्हटलेलं आहे, तर दसऱ्या घेऊचा माझा प्लॅन होता, तर दसऱ्यातच येणार होते, पण जरा दसऱ्यात पण मग अडकाक झाला म्हणजे कारणा चालान दे असा तर चालूच राहणार. चालान दे म्हणजे काय, आयुष्यात काय ना काय होतच असता आणि आयुष्य असाच जगूच असता. तर बघतोय त्या सरप्राईज म्हटलंय तुमका, भात कापणीचाच मनात होता म्हणून म्हटलेलं आहे, पण काही दसऱ्याक जमला नाही. म्हणजे बॅग भरलं होतं मी आणि काहीतरी माकट्टा पुन्हा काहीतरी आता आठवत नाही, अडथळो कसलो कामाचा तर होताच विषय. आता बघूया ती गोष्ट आज करू भेटली, आज किंवा उद्यामध्ये. तर ती सरप्राईजची गोष्ट होती तीच होती भाताची. आता ह्या दौऱ्यामध्ये तुमका अजून एखादे दुसरे व्हिडिओ मी अजून दाखवायचे प्रयत्न आहेत माग, तर ते व्हिडिओ घेऊन मी लवकरच पुन्हा तुमका भेटा घेईन. तर ते व्हिडिओ तुमका दाखवेन लवकरच. म्हणजे काय, एक दौरो केलो ना की 4-5 व्हिडिओ माझे बनतात. आणि म्हणून मी कोकणात जर राहिलोय, कायम राहिलं असेल तुमका मस्त मस्त दाखवलं असतंय. सूर्य बघा, सूर्य देवता आहे ना महा मस्त. तुमका का छोटो दिसत असत कॅमेऱ्यात, माका मस्त दिसत. मगाशी पण दर्शन झाला होता आणि आता पुन्हा या राजापूरचं मोठं टन बघा, राजापूरच्या अगोदरचं. तर काय मोबाईल आता हातात जरा म्हणून चला आता कोणतरी पुन्हा ऑब्जेक्शन घ्यायचं, ड्रायव्हिंग करताना मोबाईल पकडायचा नाही. हा रस्त्यात चेकिंग पण चालू आहे, याच्यावरून आठवला माका. रस्त्यात वरती माका रायगड संपलो नव्हतो, रायगड जिल्हो. तर एकदा पहिलं तर कशिडे घाटात चेक करायचे, पण आता कशिडे घाटातून आपण येत नाही. त्याच्या अगोदर जरा चेकिंग केलं आणि त्या चेकिंग कसला सध्या आता इलेक्शनची काय म्हणतात, इलेक्शन इला चर्चा म्हणा काय काय किंवा तो टाइम म्हणा, इलेक्शनचा टाइम चालू आहे. तर त्याच्यामध्ये उलटा पालट होत असता कडना तकडना, तर तुमका माहित आहे. तर त्याच्यासाठी गाडीवर चेक करतात. तर तुम्ही पण इलास या दरम्यान आता आठवड्याभरात. आता मी व्हिडिओ कधी टाकते माका माहित नाही, पण इलेक्शनच्या अगोदर इलास शेवटपर्यंत. कारण कोकणात वोटिंग असणारे पण येतात गावाकडे वोट देऊ. ते आता काय काय राजकारणी आहेत उभे, त्यात मी सांगत नाही, नावा घेत नाही. तर ते तुमका वोटिंगसाठी बरेच मंडळी आपली मुंबईत राहणारी
गावाक येता वोटिंगच्या वेळी ते म्हाका वाटतं 18-19ला गर्दी पण करतील ट्रेनला. ट्रेनने येणारे वेगळे, पण बाय रोडने कोण येत असतात ग्रुप बिप करून आणि त्याच्या अगोदर काय उलटा सुलटा असतात तर जरा गाडीची चेकिंग होता ह्या माका तुमका सांगूचा बस, बाकी काय नाही. आता माका विचारल्याने रात्री, म्हणजे मी स्लो करून जरा पुढे थांबलो असो लेफ्ट मारून, तर यंगच होतो पोलीस. तर मी फक्त म्हटलंय काय साहेब, तर त्याने म्हणजे कसं आपला माणूस चेहऱ्यावरून पण पटकन लक्षात येता, तर माका लगेच ते म्हणाले जावा जावा. तर चेक बिक काय करूकच नाही आणि मी उतारले पण नाही, फक्त बेल्ट काढलंय. बेल्ट काढल्यानंतर म्हटलं काय विचारलं मी त्यांना, तर काय नाही जावा जावा. कुठे चालली? म्हटलं चाललोय गावी कोकणात. कोकणात म्हणजे गावी चाललोय ह्याला तुळशीच्या लग्नाला, बार्शीला चाललोय असं बोललंय. ते हसले. चला, व्हिडिओ कसं वाटलो कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन इला असाल. मी बघतोय कधी कधी आमचे सबस्क्राईब आकडो कमी होता पुन्हा वाढता, म्हणजे 1-2 हजार. मग ते माका वाटता आपण जे म्हणतो, म्हणजे मी म्हणत असा नाही, सगळे जसे युट्यूबर म्हणतात चॅनलला सबस्क्राईब करा. तर काही लोक काय करत असतील, म्हणजे काही जणांका कसं वयाच्या मनान म्हणा समजत नाही. सबस्क्राईब करा तर दर वेळेस ते बटन अनसबस्क्राईब पण होत असत. आकडे CNG का भरून ठेवू काय, जागा भरून ठेवायसारखं वाटतं मागा. चला थोडं भरूनच ठेवूया, फुल करून ठेवते. आता आकडनं मागा काही जास्त लांब नाही. हे आता राजापुरा आणि हे कधी मी भरले नाही CNG, नेहमी गर्दी असतं. तर काय सांगतो तुमका, सबस्क्राईब अनसबस्क्राईब तर पुन्हा अनसबस्क्राईब करतात आणि पुन्हा या बघतात तेव्हा पुन्हा सबस्क्राईब बटन दाबतात. तर अशी कोणाकोणाची तरी गडबड चालू असता. तर ज्यांनी सबस्क्राईब केल्याने त्यांनी आता काय पुन्हा सबस्क्राईब बटन दाबूचं नाही. या मी तुमका ह्याच्यावरून जरा सांगतोय, ज्यांका कळत नाही, ज्यांका म्हणतोय ना मी, एका कधी कधी वयस्कर आजोबा लोक असतात त्यांना असं वाटतं की सबस्क्राईब करूचा म्हणतोय ना, तर पुन्हा ते मग जात असतील. तर पुन्हा त्यांनी काय मेहनत घेऊ नको सबस्क्राईब दाबूची बटन, एकदा दाबला सोडून द्यावा. आणि जिथं आम्ही सांगतो म्हणजे सगळे युट्यूबर सांगतात ना सबस्क्राईब करा, तर ते ज्याने केल्याने नसताना किंवा नवीन इले असतात त्या चॅनलवर, तर त्यांनी तर सबस्क्राईब बटन दाबूचं असता. तर चला भेटते लवकरच दुसऱ्या व्हिडिओत. काळजी घ्या.
तर आता नाश्ता करते.